आता इंटरेस्टेड झाला आणि ते घे ना माती रगतान बोलल्या दिसता तवे उदिकाचे पाणी लुटल्यार उजवाडानी बोलले गोवे कोणे देवा वाईट केले हिरवीचे तवे वादी कोंबडे मारून पिये जीव काढी नाका मुठला देवान आताच रोकडे ऐकोक वेता भुईनी कुई मारली पावान फाटी नवऱ्यान वकलेक मारली कासावले गावान परस बोलती मोगान असली चेडो येऊचेन चोडू मारी मेका मेका जुरा मेत घेऊन कुशीतली सारी वाकांदाक सांगुडली मुंटोच सोडून जायला मोगाची दोरी चेड्यान चेडवाक दोंगरार व्हरून तोपली कोयसुरी चेडवाक मात पुंडू भाव नासलो बेगीन ताळी होताना किते कोता काय विचारी व्हड्यार सुरी मारताना जायत्यो ताका सुरयो मारल्यो जीव ताणी सोडताना मोठो गोसोमट्याची सोडपोडी काढून पुडरेमेच्या दोंगरार सोडली 3 दिसांनी गोरवाच्या राखण्यात दिसती पडली घुसलेली कोंबडे वरण पुलिसेने चौकशी केली हे तुमका सांगो कायला प्रबली फुडली पातयेना काय वसले चोरा आधी व्हिडिओ घरात पगारात तुमका वरून सोडीत ते आवय जनावरां